गुड मॉर्निंग गाईज. तर आत्ताच वैभवदाचं आणि माझं बोलणं झालं. कोल्हापूर जवळच सोनुर्ला या गावामध्ये अजून एक भारी धबधबा आहे. तो परत धबधबाच का, याचं कारण म्हणजे मित्रांनो, पावसाळ्यामध्ये धबधब्याचं दृश्य म्हणजे एकच नंबर असते. त्यामुळे आता आपण तिकडे जाणार आहोत. सो गाईज, आर यू एक्साइटेड? लेट्स गो. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आपल्या डेस्टिनेशनला. आपल्यासोबत आज वैभवदा पण आहेच. त्यांची ओळख मागच्या व्हिडिओमध्ये दिली आहेच मी, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकताय. आणि आपल्यासोबत आज नवीन ज्युनियर भटकंती गँग आहे. ते पण सगळे लोक उत्सुक आहेत. त्यांच्या तोंडावरून दिसतंय की एकदम असे एक्साइटेड झाले आहेत. त्यांची आपण जरा ओळख करून घेऊया. माझं नाव सुश्रुत कुलकर्णी. आमचा सगळ्यात 9th स्टँडर्डचा गँग आहे. आम्ही पहिला व्हिडिओ बघून खूप एक्सायटेड आहे ट्रिपला जायला. हाय, माझं नाव वर्धन आहे. मी बाबांबरोबर खूप टूर्सला गेलेलो होतो आणि पण गेल्या 8 महिन्यात आम्हाला कुठंच जायला मिळालं नाही. सो मी एक्साइट होऊन आज त्यांच्याकडे आले. हाय, माझं नाव आर्य. माझे बाबा आणि वैभव काका आमची टुरिस्ट कंपनी आहे भटकंती. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहेच, व्हिजिट करू शकता तुम्ही. हाय, माझं नाव झोरबा. म्हणजे आमची स्कूल बंद झाल्यापासून आम्ही भेटलेलोच नाही आणि जे बोललोय ते व्हॉट्सअप कॉल किंवा झूमवर. त्यामुळे आज प्रत्यक्षात भेट झाली आणि फिरायला चाललोय याला. यामुळे आम्हाला फार आनंद झाला आहे. तर मित्रांनो, इथं आता आपण नाश्ता करायला थांबलोय. आपण अर्धा रस्ता पार केलाय. आता आपण पुढच्या अर्धा रस्ता जायच्या आधी आपण काहीतरी नाश्ता करून घेऊया. तर मित्रांनो, इथनं आता आपण पुढे चाललोय. गाडी लावलेली आहे इथंच घरापाशी गावामध्ये. इथून पुढे गाडी जात नाही, म्हणजे चिखल वगैरे झालेला असतोय. त्यामुळे इथून पुढे आपण पायी चाललोय. पायी गेलं तरी चिखल भरपूर असणार आहे. तरी बघूया आता आपली सफर कशी पुढे होते. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता एकदम बारका रस्ता आहे. तिथून आपल्याला जायचं आहे. तिथूनच पुढे वाटा धबधब्याला. इथे चिखल पण असल्यामुळे असे पाय रुतत आहेत खाली. त्यामुळे एकदम सावकाश चालणं गरजेचं आहे इथं. हाऊस द जोश. हाय सर. हाऊस द जोश. हाय सर. तर मित्रांनो, आता आम्ही अर्धा रस्ता जवळपास पार केलाय आणि तरी पण आम्ही पुढे चाललोय. अजून अर्धा तास लागेल असं इथल्या काकाने सांगितलं. काका भेटले. जास्त लोक इथे नसतात सध्या. आता कोरोना व्हायरसमुळे गर्दी कमी आहे का असू शकेल, पण पर्यटन पण लोक कमी असतात कारण आतमध्ये फार वाट आहे.
पण गावाकडची लोक जे आहेत त्यांची शेती पण इथं आहे, त्यामुळे ती लोक इथं येत असतात मशीनना वगैरे घेऊन. तर मित्रांनो, आपल्याला या ग्रामीण भागातील हा स्थानिक मुलगा एक आहे, तर ते आपल्याला जरा माहिती सांगतील इथली काय आहे ते. माझं नाव रोहित पाटील. हा आमच्या इथं गावापासून एक 2-3 किलोमीटर आत आमचा धबधबा आहे. तर मित्रांनो, हा आता ओढा जो आहे आपल्याला पार करायचा आहे आणि इथनं पलीकडे गेल्यावर आपला पुढचा रस्ता परत सोडणार नाही, त्यामुळे आता हे पार करूया पहिला आपण. आता चाललोय आम्ही, अजून बऱ्यापैकी एक 15-20 मिनिटाचा रस्ता आहे, त्यामुळे आम्ही तो जरा पार करतो. तोपर्यंत तुम्ही जरा लाईक बटन ठोका, दाबा त्याला, मारा तिकडे लाईक बटनला. मावा धबधबा आला का नाही हो? हा हा आहे ना. म्हशी काय करत नाही ना? तर मित्रांनो, शेवटी आपण धबधब्यापाशी आलेलो आहे आणि एकदम अप्रतिम नजारा आहे. तो मस्त आल्हाददायक वाटतंय, थंड वारा आहे, एकदम एक नंबर फील आहे. तर भावांनो, कसं वाटतंय? तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओसारखा हा धबधबा पण एकदम खतरनाक आहे, त्यामुळे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू. तर मित्रांनो, आता परत आपण चाललेलो आहे धबधबा बघून. आता परत आपण त्या ग्रामीण भागात चाललोय. परत 4-5 किलोमीटर चालायचं आहे, पण आता एनर्जी आली आहे. ॲक्च्युली चालून एनर्जी कमी व्हायची अपेक्षा असती, पण हा धबधबा बघून आणि हा धबधबा डोळ्यात साठवून जी एनर्जी आली आहे, असं भारी वाटायला लागली आता. आणि तो नजारा जो होता, सौंदर्य जे दृश्य होतं, ते असं मनात साठवून ठेवण्यासारखं आहे. मित्रांनो, तुम्ही नक्की यायला पाहिजे इथं. कोल्हापुरात तुम्ही जेव्हा पण याल तेव्हा तुम्ही नक्की इथं भेट द्या. माझं तर म्हणणं आहे, तुम्ही हे बघण्यासाठी कोल्हापूरला नक्की या मित्रांनो, कारण ट्रॅव्हलिंग, फिरणं यासारखा आनंद जगात नाही आहे. आणि आत्ता मी तो आनंद अनुभवायला लागलो आहे. मित्रांनो, पाणी मारून एकदम भारी वाटले. एकदम नॅचरल पाणी आहे आणि थंड पाणी आहे. इतकं असं तोंडावर मारते, एकदम फ्रेश वाटते. तर मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहोतच, पण जरा भूक लागली आहे. धबधब्यामध्ये जरा
फिरून वगैरे. तेव्हा आता आपण या पोरांनी जरा घरातूनच काहीतरी खायला आणलेलं आहे बांधून वगैरे, तर ते आपण खाऊया आता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचं हे नयनरम्य ठिकाण मला तरी खूप आवडले. तुम्हाला हे ठिकाण आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि काय म्हणणार होतो, अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपण या व्हिडिओमध्ये कमेंट ऑफ द व्हिडिओ निवडणार आहोत. त्यामुळे तुमच्या कमेंटपैकी मला जास्त आवडली कमेंट मी माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवर पोस्ट करणार आहे. त्यामुळे तुम्ही मला आधी इंस्टाग्रामला फॉलो करा आणि आपण बघूया आता कोणाची ठरते कमेंट ऑफ द व्हिडिओ. आणि त्याचबरोबर आजच्या ठिकाणाची आणि आजच्या धबधब्याची माहिती सगळी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहेच, त्यामुळे तुम्ही ते बघून घ्या. आता भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन ठिकाणासह. तोपर्यंत गुड बाय.